हॅलो सलाम नमस्ते, कसे आहात? बरे आहात ना? आणि असंच करत करत मी खूप जणांच्या मनामध्ये बसली आहे हे आता कळायला लागलं आहे. बिकॉज मी आज आभार मानते शिवशाही पैठणीचे, खरं तर कारण शुभम नाकोड यांनी मला इथपर्यंत आणलं आहे आणि आज शिवशाहीच्या सर्व परिवाराने इतकं आनंदाने स्वागत केलं आहे आणि त्यांच्यामुळे माझ्यावर प्रेम करणारी लोकं मला आज पाहायला मिळालीत. तर मी इथे पैठणीच्या ओपनिंगला येणार आहे हे खूप जणांना माहीत होतं सोबत दुकानाच्या, आणि शिवशाहीची मी पण आहे आणि माझी शिवशाही आहे हे मी विसरत नाही. तर या दुकानाच्या ओपनिंगसाठी जी जी लोक आज फॅन म्हणून मला भेटायला आली आहेत त्या लोकांना मी तुम्हाला भेटवणार. ॲक्च्युली आत्ताशी सुरुवात झाली फॅन्स यायला. सर्वात आधी दोन नागरी संरक्षण दलाच्या महिला आहेत ज्या आलेल्या आहेत. तुमचं नाव सांगा. मी वैजयंती ठोंबरे आणि ठाणा जिल्हा पोलीस मित्र आणि सोशल वर्कर. मी रंजना किशोर मुखेडकर, कल्याण पोलीस मित्र, नागरी संरक्षण दल. तुम्ही कुठून आले? हा, मी डोंबोलीहून आले आणि आम्हाला फार बऱ्याच जसं आमची भेट झाली यूट्यूबवर तेव्हापासून आम्हाला ताईंना भेटायचं होतं म्हणून आम्ही एक ध्यासच घेतलेला. तेवढ्या त्या पैठणीच्या दुकानाने आम्हाला बोलवलं आणि त्यांची भेट त्यांचंही आभार मानतो आम्ही. आणि अशीच उन्नती हो पुढे जाऊ. वेल एक असतो लावलेला, तो म्हणतात सोन्याचा वेलो गगनाला जावा, असा त्यांचा भरभराटी होऊ दे. आणि आमच्या ठाणा जिल्हा पोलीस मित्रातर्फे, नागरी संरक्षण दलातर्फे तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि मॅडमली पण शुभेच्छा की असंच लोकांचं एवढं हे करतात की किती आधार वाटतो आहे त्यांचा बघा. आणि किती रंजले गांजलेले लोक, त्यांना बोललं की त्यांना बरं वाटतंय असं मला वाटतं, कारण आम्हाला वाटलं म्हणून आम्ही म्हणतो. फार आनंद समाधान झालं आम्हाला खूप. रात्री 1 वाजेपर्यंत इच्छा होती त्याबद्दल खरं शिवशाहींचेच आभार की आमच्या गावात त्यांचं ओपनिंग दुकानाचं म्हणून म्हटलं आधीच की शिवशाहीमुळे मी आणि त्यांच्यामुळे तुमची आमची भेट झाली. थँक्यू. आणि अजून एक पर्सन आलेले आहे, कपल नाव जयश्री आहे. जयश्री राणे म्हणून आहे. दिवसापासून आईंना भेटायचं भेटायचं बोलते पण मला अजूनही वाटत नाहीये की मी आईंसमोर आहे म्हणून, कारण आयुष्यात आणि ती खूप दुरून आली आहे. खरं तर ती आलेली आहे कर्जत वरून मला भेटायला. तिचे हसबंड पण तर ते फ्रेंड पण आहे तिच्या सोबत. आणि अजून एक छोटी मुलगी आलेली आहे माझी फॅन. आणि व्हॉट इज युअर नेम? माय नेम इज आराध्या. आराध्या, कुठून आली? कल्याणवरून. अच्छा, कल्याणवरून आली. का आलीस मला भेटायला? कारण की तुम्ही खूप छान आहे आणि मला खूप आवडते. ओके. आणि आराध्याची मम्मी आलेली आहे वैशाली आणि सोनाली. तुम्ही आहात ना? येस. आणि हे बघा, आता स्टार्टिंगच झाली तर एवढी फॅन फॉलोईंग इथे जमा झालेली आहे. अजून ओपनिंगला बराच वेळ आहे. आपल्या ओपनिंगच्या ज्या प्रमुख उपस्थिती आहेत त्या काकी पण आता इथे हजर झालेले आहेत. आमच्यासाठी वरिष्ठ हे आमच्यासाठी ज्येष्ठ असतात आणि तेच आमच्यासाठी कष्टाचं फळ असतात म्हणून आम्ही आज वरिष्ठांना मान द्यायचं ठरवलेलं आहे. आणि शिवशाही माझी आहे त्यामुळे मला असं वाटतं की शिवशाहीच्या आतमध्ये उभं राहून मी शिवशाहीत येणाऱ्यांचं स्वागत करावं, ना की मी शिवशाहीची रिबिन काढून शिवशाहीच्या आतमध्ये एंटर करावं. सो त्या पद्धतीने आता तुम्हाला पुढचा व्हिडिओ पाहायला मिळणार आहे. हो, माझ्याबद्दल कोणीतरी बोलणार आहे. आई साहेब तुम्ही खूप छान काम करता. गंगा अनाथाचं वृद्धाश्रमामध्ये तुम्ही व्हिजिट केली त्यांना, तर खूप छान काम करते आणि असंच पुढं असंच छान काम करत राहा. आमचा सपोर्ट राहील. वृद्धाश्रम चालू करते ते माहिती तुम्हाला? नाही. पुण्याजवळ वृद्धाश्रम चालू करते आहे मी, तेव्हा पण नक्कीच तुम्ही मला तेव्हा माझी भेटायची एक स्पॉट असणार आहे. खूप पॉझिटिव्ह भेटाय वाटते. असेच व्हिडिओ करत राशीच्या राणी सगळ्यांसाठी राणी. ओके, यांनी मला खूप मोठी उपमा दिलेली आहे. राणी असं वाटतं आमच्यासाठी झाशीच्या राणी आहे. ओके. आणि त्यांनी झाशीची राणी अशी उपमा दिलेली आहे पण मी झाशीची राणी नाही, पण झाशीच्या कथेमधली ललकारीबाई होऊन तरी यांच्यासोबत आहे. सो प्लीज सर्वांनी एकदा हाय करा आणि आता आपण दुकानाच्या उद्घाटनाला एन्जॉय करणार आहोत. आपल्या एक वरिष्ठ काकी आलेल्या आहेत, आपण त्यांच्यासोबत आता एन्जॉय करूया. चला फ्रेंड्स, मी भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. दोघी पोलीस मित्र आहेत आणि दोघींनी व्हिडिओ चालले आपण नाही ते व्हिडिओ काढतात म्हणजे आलेच की.
त्यांनी काहीतरी गिफ्ट आणले आहेत मला आणि मी सगळे गिफ्ट इथे कलेक्ट करते. ओके प्लीज तिकडे ठेवा, तिकडे ठेवा. आलेली आहे कतार म्हणजे अबुधाबी मध्ये का दुबई मध्ये? ताईंचे मिस्टर, ताईंचे मुलगा ताईंचा दुबई मध्ये असतो आणि ते दुबईचं एक परफ्यूम आहे आणि एक छोटीशी भेट आणली त्यांनी माझ्यासाठी. हो हो नाही मी मी पाव किलोच्या जरी कच्च्या घालत असते तरी सुद्धा मला या पटला आणि थँक्यू सो मच, खूप खूप आशीर्वाद. तुम्ही अशा सुखी राहा, अशा सुखी राहा आणि तुमचं हे प्रेम ऑलवेज अबाधित राहू द्या माझ्यावरती. तुमच्या प्रेमासाठी मी खरंच असुसलेली आहे, मी आता एकटी नाही आहे खरं. मला कोण नाहीये बाकी, तुम्हीच माझ्या नंदा, तुम्हीच माझ्या भाऊजा, तुम्हीच माली आहे आणि मला खूप एक्साइटमेंट आहे. लव्ह यू. व्हिडिओ चालू आहे. ओके ओके थँक्यू सो मच, थँक्यू. आणि सोबतच एक नाश्ता घ्या, नाश्ता घ्या आणि मी परत येते तुमच्याकडे. डॉक्टर त्यामध्ये डॉक्टर तनश्री म्हणून आहेत, ऍक्च्युली त्या माझ्या इन्स्टाच्या फॅन आहेत आणि युट्यूबच्या पण आहेत. तर त्यांनी माझ्यासाठी गिफ्ट आणलेलं आहे फ्रॉम तनश्री, सो मी ते ओपन करणार आहे. ऍड्रेस इथेच कल्याण मध्ये आहे का? आणि हे फार प्रेमाने तिने हाताने बनवले आहे. ती काय स्पेशालिटी डॉक्टर मॅडम? हो त्या डेंटिस्ट आहेत आणि आपल्याला डेंटिस्ट फार दर्जी आहेत कारण आपण डॉक्टर कुणाल देशमुखांपासून डेंटिस्टकडे फिरत आलेलो आहोत. आपण डॉक्टर कुणाल देशमुखांच्या क्लिनिकचं ओपनिंग केलं होतं, ते पण डेंटिस्टच होते पुण्याला. आणि आज आपल्याला डेंटिस्ट मॅडमनी काहीतरी गिफ्ट आणलं आहे. डॉक्टरकडनं खरं गिफ्टची अपेक्षा नसते, ती फक्त सुया देतात. आणि तुम्हाला माहितीच आहे आम्हा ट्रान्सजेंडर पर्सनसाठी दैवत आहे हे बहुचरा माता मुर्गावाली माता आणि हे तिने हाताने बनवलेलं आहे ना. हे माझ्यासाठी आराध्य दैवत आहे. हे बघ अक्षरं घेतल्या आणि येस मी गिफ्ट स्वीकारला आहे आणि असं म्हणायला हरकत नाही की मातेने मला स्वीकारलेला आहे. सो थँक्यू सो मच गणेशजी, माताराणी तुझ्यावर खूप सारा आशीर्वाद ठेवू देत आणि आई जगदंबा तुझ्यासोबत पाठीशी राहू दे. ही आय थिंक गुजराती कलाकार, गुजराती कलमकारीचा हा प्रकार आहे आणि सुंदर असं हे दिलेलं आहे मुर्गा माता. थँक्यू सो मच. आणि ती स्वतःहून आपल्याला तसं दाखवत चालते आणि मी तुला प्रॉमिस करते या ठिकाणी की तू बघ आजपासून काही दिवसांच्या अंतराने मी तुला स्वप्नात दिसणार आणि मी तुझ्याशी बोलणार विथ दिस प्रेम आणि हे माझं चॅलेंज. मला अजूनही वाटत नाही की मी तुमच्या समोर उभी आहे, तुमच्याशी बोलते कारण खूप दिवसापासून तुम्हाला भेटण्याचा प्रयत्न करते पण नाही होते भेटले. अजून एक काढूया. थँक्यू सो मच सरकार, तुमच्या सरकारसोबत पण फोटो काढूया. म्हणजे माझे सरकार तुम्हाला तुमच्या सरकार सुद्धा फोटो काढूया. आणि भेटायला आलेले आहेत प्रोफेसर तनुजा पांढरे आणि डेली ब्लॉग बघते सगळे पूर्ण व्हिडिओ सगळे तुमचे सुरुवातीपासून बघितलेले आहे आणि आई साहेब चॅरिटेबल ट्रस्टला माझे डोनेशन पण दिलं होतं आता पुढेही देईल. मी कधी तरी कॉल करेन मग वृद्धाश्रमाचं जे काय ते मला सांगा. आणि पाया फोटो काढायला कोण नाही आले सोबत? नाही व्हिडिओ मध्ये दिसणार तुम्ही कोणाला टाकत सरकार. फोटो पण काढा.
आणि आराध्याने माझ्यासाठी गिफ्ट आणलंय. काय आणलंय? तिचं असं म्हणणं आहे की सगळं छान दिसतंय, फक्त गजरा नाही लावलाय याच्याकडनं. सो लावून घे त्याच्याकडनं. तुम्हाला सर्वांना माहिती आहे, सांगायची गरज नाही, मोगरा इज माय फेवरेट. आणि असं होत मला. थँक यू सो मच आराध्या. मी लगेच ती लावून घेतो बाहेर. मी लगेच ती गजरा लावून घेते आहे. ओके गजऱ्याची कमतरता होती ना. आराध्याने माझ्यासाठी गजरा आणला. ओके मला गजरा खूप आवडला. मी मोगऱ्याशिवाय गजरा लावला. खूप वेळा आशीर्वाद दिला ना. अजून परत एकदा देते की आयुष्यभर अशी खुश राहा तुझ्या मनात सगळ्या इच्छा. Thank you.